लिमिट ऑफ द फंक्शन. इथं आपल्याला लिमिट फाइंड आउट करायचे बघा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा लिमिट कशा पद्धतीने फाइंड आउट करायचं. जर बघा विद्यार्थी मित्रांनो या फंक्शन मध्ये आपण जर x इज इक्वल टू 1 पुट केलं तर इथं बघा 1 पुट केलं तर आपल्याला काय व्हॅल्यू मिळते. तर बघा अंडर रूट n 1 रेज टू m मायनस 1 डिवाइडेड m 1 रेज टू n मायनस 1 इज इक्वल टू. तर आपल्याला बघा अंडर रूट n बघा n चा m घात किती येईल तर 1 येईल. तर मायनस 1 आणि अंडर रूट 1 चा n घात 1 अंडर रूट m मायनस 1 इज इक्वल टू बघा तर इज इक्वल टू आपल्याला काय मिळेल तर 1 चा रूट nth रूट काय येतं 1 मायनस 1 डिवाइड बाय 1 मायनस 1 इज इक्वल टू 0/0. बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इथं जर आपण x इज इक्वल टू 1 पुट केली तर अशा पद्धतीने आपल्याला इथं 0/0 फॉर्म मिळतो. जर 0/0 फॉर्म मिळत असेल तर इथं कोणता रूल यूज करायचा तर एल हॉस्पिटल रूल यूज करायचा. तर बघा युजिंग एल हॉस्पिटल रूल. तर एल हॉस्पिटल रूल मध्ये आपण काय करतो तर इथं डिनॉमिनेटर आणि निनॉमिनेटरचं इथं काय घ्यायचं आहे तर डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर बघा एल हॉस्पिटल रूल मध्ये तर इथं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. तर लिमिट x टेंड्स टू 1 तर इथं डेरिव्हेटिव्ह घ्या. तर डेरिव्हेटिव्ह कशा पद्धतीने घेता येईल बघा आपल्याला हे कशा पद्धतीने लिहिता येईल तर x रेज टू m हे nth रूट आहे म्हणून m/n अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. तर भागिले x रेज टू n अपॉन m मायनस 1. तर बघा इथं या टर्मचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर तो डेरिव्हेटिव्ह काय येईल बघा तर लिमिट x टेंड्स टू 1 तर या टर्मचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर इथं बघा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे तर x रेज टू n इज इक्वल टू nx n मायनस 1 हा डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n इज इक्वल टू nx n मायनस 1. तर इथं हा फॉर्म्युला यूज करा. तर बघा इथं x n तर n इज इक्वल टू काय इथं तर m/n. तर बघा हा फॉर्म्युला यूज करा तर काय मिळेल m/n x रेज टू m/n मायनस 1 आणि मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 इज कॉन्स्टंट टर्म आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह काय तर 0. तर छेदस्थानी n अपॉन m हा फॉर्म्युला यूज करायचा n अपॉन m x रेज टू n/m मायनस 1 आणि 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 अशा पद्धतीने. बघा आपल्याला काय मिळालं तर इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 1 तर बघा m/n तर बघा आपल्याला काय टर्म मिळाली तर m/n x रेज टू m/n मायनस 1 ही टर्म पुढची काय तर 0 आहे n/m x रेज टू n/m मायनस 1. तर बघा आता यामध्ये आपण जर x इज इक्वल टू 1 पुट केल्यावर आपल्याला काय बघा उत्तर मिळते बघा तर m/n तर इथं 1 पुट केला 1 चा m/n मायनस 1 1 चा किती घात घेतला आपण तर तो काय येणार आहे 1च येणार आहे. 1 चा कोणताही घात घेतला तर त्याची किंमत काय येते 1 येते डिवायडेड बाय n/m. इथं परत x इज इक्वल टू 1 पुट केल्यावर तर घातांक किती असो तर उत्तर काय येणार आहे तर 1च येणार आहे इज इक्वल टू. म्हणून उत्तर बघा काय आलं m/n इंटू ही टर्म डिनॉमिनेटरला आहे ती डिनॉमिनेटरला जाताना काय होईल m/n अशा पद्धतीने आणि उत्तर काय मिळेल तर m²/n². तर बघा विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला इथं लिमिट मिळालेलं आहे. तर किंमत किती मिळाली m² डिवायडेड बाय n².